तर मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे देशमुख गावरान पोल्ट्री फार्ममध्ये। मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा। मित्रांनो, बघू शकता आपण आपल्या कोंबड्यांना भाजीपाला टाकलेला आहे आणि आपण त्यांना धान्य टाकत आहे। मित्रांनो, बघू शकता ते किती आवडीने खात आहे। मित्रांनो बघा, मित्रांनो आपली थोडी अंड्यांची प्रोडक्शन वाढत आहे आणि मित्रांनो क्वालिटी आणि क्वांटिटी ऑनली देशमुख गावरान पोल्ट्री फार्म। तर मित्रांनो, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये। धन्यवाद।